विघ्नेश सौराष्ट्र चैनल हिंदी अंग्रेजी कायला बिर्याणी करन जा रहा थे आओ साइन मी कायला बिर्याणी करन जाते त्या पायसದ सामान पुरं सावं तांदूळ हळद लवंगू पट्टे ಏಲಕ್ಕ ಮಿರಿ ಸೋಂಬು ಅಲ್ಲ ಲಸುನ್ ತೆಸಿ ತೇವಿಡ್ದೆ ಕಂದ ಪುದೀನ ತಕ್ಕಾಲಿ ಕಚ್ಚಮಿರಿಗಳು ಬಿರಿಯಾನಿ ಪಾನು ಬೀನ್ಸು ಕ್ಯಾರೆಟು पच्चे बटाणे तेल मीठ एक पायसचं सामान आता मी करून जाते आता मी तेल घालवते तर मग पट्टे लवंग ಏಲಕ್ಕ ಸೋಂಬು मिरी फिर तैसे तावत होता है मिरी बिरयानी पान कांदो कांदाने आलं लसूण तावतो गुंजा करो terus bumbu lagi loh arobo loh ya besar pilih takali kacamata gula pudina tawat loh ya besar kando atau kanda bunjai jadi sih atau mi pudina tawat mirigalo kacamata gula takali aski tayo di हल्दी मुस तो मीठ तावतो तब मेदू हो तो मीठ रवे तावतो तब मेदू रहे तो मेदू हो तकाली तकाली बुंजाई जेड्स आता कायलोल मी तावन जाते कैरेट बीन्स पच्चे बटाणे तर हे ಒಂದು ನಿಮಿಷ असं तेल मग भुंजितो ना कायला भुंजाई जेडीसी आता पाणी सोडून जाते 1 ग्लास तांदूळ मिळते 2 ग्लास पाणी ती मारी करो आता ये आता पाणी घालते कशी आता तांदूळ तावून जाते मी तांदूळ तायदिसे आता हळद तावरते हळद कोथमीर पानो आता कुकर झावतन जाते 3 सीट आवे उतरट्टू गो आता एक झावत मुल्ला तुम्ही मीठ टिक्के सीत वो मीठ टिक्के सीती फिर झागनो झावत वो 3 सीट आवे उतरट्टू गो कायला बिर्याणी केरी होईसी संग कांदा पचडी मला केरीस चाय खाको तुम्हाला केरी सवा किस्सा मिनी फिर मो सांगू बाय आता तुम्ही सियास के नाम राजी किसे नी कायला बिर्याणी के रास मिनी ये तुम्ही गम ट्राय केरी सावो अंगा हमरे वीडियो को लाइक करो शेयर करो अंगा हमरे चैनल तुम्ही नवगा रहते सब्सक्राइब करो थैंक्स फॉर वाचिंग बाय।